नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मित्रांनो, आज आहे आषाढी अमावास्या, म्हणजे उद्यापासून श्रावण चालू होतोय। मांसाहार वगैरे संपूर्ण बंद असतो ह्या श्रावण महिन्यामध्ये। आजच्या दिवसाचं महत्त्व असं आहे की आपल्या कोकणामध्ये अमावास्या असताना नारळ वगैरे दिला जातो, त्याच्यानंतर दिव्याची पूजा वगैरे केली जाते आणि त्याचबरोबर श्रावणमध्ये मांसाहार बंद असल्यामुळे आज आम्ही चिकन आणि वडे बनवणार आहोत। तर ते देखील तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत व्हिडिओमध्ये। महादेवा महाराज इथल्या ठिकाणदारा दिरावळ देवी, पावनदेवी, माते रामेश्वर, कामेश्वर, गोमेश्वर आज आणि 7 आसरा इथले आज हे तुमचं मान काढलेलो असा अमावास्येचं। आज आषाढी अमावास्या असा, तर तुमचं पूर्ण नारळ आणि ही 5 पानं ठेवून तुमचं मान काढलेलो असा, दिवो लावलेलो असा, तर तो मान्य करून ठेवा आणि इथपासून मुंबईपर्यंत सगळ्यांका सुखी समाधानी ठेवा। त्यांच्या कामात, शिक्षणात त्यांना यश देवा आणि असोच तुमचा आशीर्वाद पाठीशी ठेवा। तर आता मी मस्तपैकी असा चिकन बनवतोय, कारण आता श्रावणामध्ये आणि गणपतीपर्यंत काय चिकन किंवा मच्छी वगैरे कोण खाणार नाही आम्ही। तर आज झणझणीत असा चिकन बनवायचं आणि आई बनवतली वडे, तर त्यामुळे मी आता बघतोय, ट्राय करतोय। मी रेग्युलर मी चिकन बनवतोय, पण प्रत्येक वेळी वेगवेगळी चव आहे। आता आजचं चिकन कसा होता आता बघूया। मी आता इकडे टोप ठेवलंय पुढे आणि आम्ही पूर्ण साधं सिंपलच बनवतोय चिकन, एवढा का असा हायफाय असा नाही। चांगला मस्तपैकी जरा थंडी वाऱ्याचा झणझणीत झाला एवढा बस झाला वड्याबरोबर खाऊक। 1 2 3 आणि 4, तर मी 4-5 चमचे मी तेल घेतलंय। तेल जरासा गरम होऊ देत। तेल जरासा तापला की मी त्याच्यात कांदो टाकतोय। या चुलीवरच्या चिकनला मस्तपैकी एक चव असतात चांगली गावाकडच्या। सारी सोपी पद्धत आहे। पहिले जरा कांदो चांगलं भाजून घेऊ पयो। मी थोडंसंच कांदो ह्यो घेतलाय, कारण जरा ग्रेव्ही वगैरे चांगली होसाठी वड्याबरोबर खाऊ। आम्ही कांदो आणि टोमॅटो बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलं, त्याच्यामध्ये मी आला आणि लसूण पण टाकलंय। त्यामुळे मी इकडे फोडणी काय जास्त देणार नाही, फक्त कांदो देतलंय आणि त्याच्यानंतर त्या कांद्याचं आणि वाटप टाकतलंय। ह्यो कांदो जरा चांगलो भाजलो काय मग ता टाकतले मी, कारण तो आधी कांदो आम्ही भाजून घेतलो जरासं आणि त्याची ग्रेव्ही बनवलेली होती मिक्सरला। ॲक्च्युली मला पाट्यावर वाटूचा होता, पण जरा घाई गडबडा, त्यामुळे पाट्यावर वगैरे वाटूच्या भानगडीत काय पडाक नाही, तर त्याची एक चव चांगलीच असता मस्तपैकी। ती पण एकदा मी तुमका व्हिडिओ दाखवतोय पाट्यावरच्या वाटणाचा चिकन। कांदो मी चांगलो आता भाजून घेतलाय, जरासा थोडंसं करापला पण चालता। मग त्याच्यात मी आता जरासा खडो मसालो टाकण्यापेक्षा ह्यो गरम मसालो टाकते मी, जरा 1.5 चमचा। त्याच्यात आम्ही सगळा दालचिनीपासून एकत्र केलेला असा आणि त्याच्यामध्ये आता ही कांद्याची आणि टोमॅटोची पेस्ट। ही आम्ही कांदे आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतली, त्याच्यामध्ये आला लसूण वगैरे सगळा असा। हे
हे जरा चांगली शिजली मग त्याच्यामध्ये मी मसालो, हळद, चिकन मसाला वगैरे टाकतले आणि नंतर चिकनचे पीस टाकतले. हे का जरा चांगला शिजाक ठेवूया. तर 1-2 मिनटं झाली आहेत आणि आता आपलं टोमॅटो आणि कांदो चांगलो शिजलो काय जरा बघूया. वास तुम्ही इकडे नका. ओके, वास तर चांगलो येता गरम मसाल्याचं वगैरे आणि टोमॅटो आणि कांदो पण जरा शिजलो आहे. तर आता मी याच्यात चिकन मसाला टाकते. तर यो गगनगिरीचा चिकन मसाला असा हा पूर्ण पॅकेट आपल्याला टाकूचा आहे. 750 ग्रॅमला काहीतरी असता. 1 किलो चिकनला असा ह्या. तर या पूर्ण टाकतलं आहे मी आणि आम्ही 1 किलो चिकन आणलेलं असा. आणि त्याच्यानंतर हे आमचा जाडा मीठ तर 1-1.5 चमचो टाकतले आधी, नंतर लागला तर घेऊ पण. थोडीशी हळद, चिकन मसाल्यामध्ये असतं हळद पण तरी पण मी टाकतं 1 चमचो बारको. आणि हो आमचो गावठी मसालो, ह्याचा प्रमाण माका आईन सांगितल्याने 2.5 चमचे, नाहीतर जास्त तिखट होता. तर ह्यानं जरा चांगलो कलर आणि वास येता चिकनला. आता या चांगलं जरा परत एकदा ढवळून घेते. आणि आता ह्या ग्रेव्हीमध्ये मी चिकन टाकतलंय. चांगला व्यवस्थित परतून घेऊ कया. आणि ह्या चिकन मी साधारण 10 मिनटं एका पाणी सुटेपर्यंत चांगला ठेवतले. म्हणजे हे जे मसाले, कांदो, लसूण आणि जी ग्रेव्ही बनवलेली आहे ती चांगली चिकनला लागतली आणि चिकन पण जरा चांगला वाफून येत, म्हणजे थोडंसं हिवसपणा येतो. ॲक्च्युली ब्रॉयलरला तेवढं काय प्रॉब्लेम येत नाही, पण गावठी एका जरा जास्त वेळ ठेवचा लागतं. जरा थोडासा पाणी टाकूया, नाहीतर ते चिकन खाली लागतं. दाखवूया. आपली ग्रेव्ही आता रेडी झाली अशी. आणि आपण आता या 10 मिनटं ठेवतलं. म्हणजे वास बघूया. वास तर चांगलं येतं. 10 मिनटासाठी वाफवत ठेवतलं चिकन. तर आता 10 मिनटं झाली आहेत आणि आपण बघूया खोलून. पाणी सुटला चिकनला आणि वास पण मस्त येईल मसाल्यांचं. अजून थोडा वेळ मी ठेवतो रे परत एकदा. त्याला ते चिकनचे पीस जरा थोडे चांगले वाफवू हवेत. ओके, वास तर चांगलं येतं. परत एकदा ठेवूया अजून 5 मिनटं. तर परत 5 मिनटं झाली आहेत आणि चल हो बाजू चल. मांजरा इले ती वाट बघतो कधी चिकन होता आता. मस्त पैकी असा चांगला
चिकन आपला शिजलेला असा ग्रेव्हीमध्ये एक 15 मिनिटं मी ठेवलेलं आहे. आणि आता त्याच्यात मी वाटप टाकतलं आहे भाजलेला खोबऱ्या आणि कांद्याचा. या जरासा चांगला परतून घेऊया आणि जरा रस्सो होसाठी म्हणून थोडासा पाणी टाकतलंय मी याच्यात. बाकी कलर वगैरे तर चांगलं होईल प्रॉपर. आणि चवी कसा आता डायरेक्ट तुमका वड्यासोबत खातानाच सांगते. आता काय मी चव बघत नाही, तेव्हा काय मीठ वगैरे मसाला कसं आता बघू होईत. तर बाकी तर मस्त झालं एकदम. पाणी सुट्टा राहा ना बजाला नाही वाटा पाणी. ओके, आता एका आता उकळी एक दिली काय चिकन आपला रेडी झाला मस्तपैकी. ग्रेव्ही वगैरे चांगली झाली आहे. चिकनचे पीस पण जरा चांगले शिजले आहेत. तर थोडीशी चव बघताय ग्रेव्ही कशी झाली आहे ती. तिखट वगैरे चांगला झणझणीत, मीठ वगैरे चांगला लागला. काय गरज नाही, फक्त एक उकळी इली काय आपला चिकन रेडी जाईल. चला, चिकन तयार झाला आपला. आणि इकडे वडे तयार होतात. आई इकडे वडे करता मस्तपैकी आणि चांगले फुगले आहेत वडे. तर ह्या इकडे पीठ मळलेला असा. आणि ह्यो काय घे वडे करूची मशीन, वडे करूची हे ना साचो काहीतरी बोलतात ना. तर याच्यावर वडे असे ह्या करतात, लाटतात. अगोदर असे हाताने थापायचे. वाव, मस्त फुगलं गे, एक नंबर. असं एक गोळ केक घ्यायचं आणि ते का तेल थोडासा लावायचा आणि ह्या डायरेक्ट प्रेस करायचा. 2 सेकंदात काम. सही सॉलिड असं फुगलं. आणि इकडे थोडासा तेल नितळत ठेवलेला असा. आणि हे इकडे तयार झालेले वडे आहेत बघा कसे मस्तपैकी असे फुगले आहेत ते सॉलिड. आज भरपूर मजा येते त्या वडे आणि चिकन खाऊक. मस्तपैकी वडे आणि आपलं चिकन मस्तपैकी तयार झालेला असा आणि सोबत कांदो असा. आता दाबून एकदम खाऊचा असा. आणि कशी चव झाली ते आम्ही तुमका सांगतोय. ग्रेव्ही तर एकदम चांगली झाली असा. आणि हे वडे असत आणि ह्यो असा कांदो. तर मी आता खाऊन बघतोय. मस्त आला एकदम. ग्रेव्ही चांगली झाली. कांदा टोमॅटोची आलं लसूण पेस्ट लागली. मसाला पण एकदम चांगला लागलो, चिकन मसालो. चिकनचे फोडी बघताय शिजले आहेत काय चांगले. चिकनच्या फोडींका पण लागलो चांगलो अजून मसालो. तर मंडळी, आमचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो हे आमका नक्की सांगा. आणि त्याचबरोबर आमचा सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांका श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा.